आज आपण झटपट तयार होणारी मस्त अशी शेपूची भाजी बनवणार आहोत। बऱ्याच जणांना शेपूची भाजी आवडत नाही, पण तुम्ही जर या पद्धतीने शेपूची भाजी बनवली तर नक्कीच सर्वांना आवडेल आणि तुम्ही याच पद्धतीने शेपूची भाजी नेहमी बनवाल। त्याचबरोबर हिरव्या पालेभाज्या बनवताना जेव्हा त्या भाज्या तयार होतात त्यानंतर त्यांचा रंग हिरवा राहत नाही, त्यासाठी काय टिप्स फॉलो करायच्या ते आपण या व्हिडिओत बघणार आहोत। नमस्कार मंडळी, मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर। आज आपण शेपूची भाजी बनवणार आहोत। चला तर मग सुरू करूया या छानशा रेसिपीला। शेपूच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे तुरीची डाळ 10 ते 15 मिनिटांसाठी भिजवून ठेवलेली होती। त्याचबरोबर एका मिक्सरच्या भांड्यात 4-5 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे। इथे मी पाव किलो शेपूची भाजी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे। शेपूची भाजी चिरताना त्यामध्ये शेपूच्या कोवळ्या काड्यांचा सुद्धा वापर करत जा, खूप छान टेस्ट लागते भाजीला। आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे। आता या तेलामध्ये आपण जिरे टाकलेले आहेत। जिरे व्यवस्थित फुलले की त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण टाकूयात। हे वाटण आपण 5 ते 7 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेऊयात। यामुळे काय होईल, मिरची आणि लसणाचा जो कच्चेपणा आहे तो दूर होईल। गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे। आता यामध्ये चिमूटभर हिंग टाकूयात। शेपूच्या भाजीमध्ये हिंग टाकल्यामुळे खूप छान फ्लेवर या भाजीला येतो। वाटण व्यवस्थित परतलं गेलं आहे। आता यामध्ये आपण भिजवलेली तूर डाळ टाकूयात। जर तुम्हाला सकाळी शेपूची भाजी बनवायची असेल तर तुम्ही रात्री सुद्धा तुरीची डाळ भिजत टाकू शकता, पण जर विसरलात तर अगदी 10-15 मिनिटं जरी भिजवली तरी चालणार आहे। जेव्हा आपण डाळ टाकली तेव्हा थोडंसं पाणी सुद्धा या डाळीमध्ये ठेवलेलं आहे, कारण डाळ शिजायला पाणी लागणारच आहे। आता डाळ हिरवी मिरची आणि लसणाच्या वाटणामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात। त्यानंतर हळद टाकूयात। हळदसुद्धा डाळ आणि हिरवी मिरची आणि लसणाच्या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। साईडला तेल सुटायला लागलं की यामध्ये आपण चिरलेली शेपूची भाजी टाकूयात। हिवाळ्यामध्ये हिरव्या पालेभाज्या भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात, त्यामुळे आपल्या आहारात हिरव्या पालेभाज्यांचा समावेश जरूर करत जा। भाजी आपण कढईमध्ये टाकलेली आहे, आता आपण ती परतून घेऊयात। शेपूची भाजी बनवताना नेहमी कोवळीच भाजी घेत चला, जेणेकरून तिची चव चांगली लागते आणि ती लवकर शिजते सुद्धा। तुरीच्या डाळीऐवजी तुम्ही मुगाची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ सुद्धा टाकू शकता। प्रत्येकाची शेपूची भाजी बनवण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते। तुमच्याकडे कशा पद्धतीने शेपूची भाजी बनवली जाते मला कमेंट करून नक्की सांगा। आता आपण कमी गॅसवरच शेपूची भाजी आणि डाळ एकमेकांमध्ये मिक्स करून घेऊयात आणि शेपूची भाजी व्यवस्थित अशी परतून घेऊयात। भाजी आपण जितकी चांगली परतू तितकी चांगली टेस्ट या भाजीला येणार आहे। साधारणतः 5 ते 7 मिनिटात भाजी चांगली परतून होते आणि आपण जितकी भाजी टाकली होती त्यापेक्षा ती बरीच कमी होते। जर ही भाजी कोवळी असेल तर या भाजीला सुद्धा थोडंसं पाणी सुटायला लागतं, पण इतर भाज्यांच्या तुलनेत शेपूच्या भाजीला कमी पाणी सुटतं। तुम्ही बघू शकता शेपूची भाजी व्यवस्थित अशी परतली गेली आहे। मस्त असा सुगंध यायला लागलेला आहे भाजीचा। मला तर अगदी मीठ टाकून शेपूची भाजी परतून दिली तरी आवडते, पण बऱ्याच जणांना शेपूची भाजी आवडत नाही, पण तुम्ही या पद्धतीने शेपूची भाजी नक्की बनवून बघा तुमच्या घरच्यांना आणि तुम्हाला सुद्धा ही भाजी नक्की आवडेल। आणि पालेभाज्या बनवताना जेव्हा ती भाजी तयार होते तेव्हा त्यामध्ये मीठ टाकायचं,
कारण पालेभाज्या शिजवून त्यांची क्वांटिटी जी आहे ती कमी होते, त्यामुळे मीठ सगळ्यात शेवटी टाकायचं. भाजी व्यवस्थित अशी परतून झालेली आहे. तिची जी क्वांटिटी आहे ती बऱ्याच प्रमाणात कमी झालेली आहे. आता यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही कुठलीही पालेभाजी बनवा त्यामध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं, जेणेकरून त्या खारट होणार नाहीत. मीठ टाकल्यानंतर भाजीमध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि परत 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला भाजी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. कारण शेपूची भाजी जरी लवकर शिजली पण डाळ शिजायला वेळ लागेल, त्यामुळे आपल्याला 10 ते 15 मिनिटासाठी भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की हिरव्या पालेभाज्या जेव्हा आपण बनवतो त्या हिरव्याच राहाव्या, शिजल्यानंतर देखील त्यांचा रंग ओरिजिनल राहावा. यासाठी काय टिप्स फॉलो करायच्या, तर त्या भाजीवर झाकण ठेवायचं नाही, झाकण न ठेवता ती भाजी शिजवायची. तर त्यामुळे काय होईल की पालेभाजी जी आहे ती हिरवी राहील आणि तिचा रंगसुद्धा चेंज होणार नाही. आता मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि तेच भांडं थोडं विसळून यामध्ये पाणी ओतलेलं आहे. आता हे पाणी टाकल्यामुळे काय होईल की डाळ शिजायला मदत होईल. पालेभाज्या जेव्हा आपण बनवतो तेव्हा त्या चिरण्या अगोदरच धुवून घ्यायच्या, जेणेकरून त्यांचं जे जीवनसत्व आहे ते निघून जाणार नाही. आता यामध्ये मी थोडंसं गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. शेपूच्या भाजीमध्ये जर तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं किंवा बेसन पीठ जरी टाकलं तरी खूप छान टेस्ट या भाजीला येते. तुमच्याकडे जे पीठ अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. गव्हाचं पीठ टाकू शकता किंवा ज्वारीचं पीठ. पीठ टाकल्यानंतर भाजीमध्ये एकदा मिक्स करून घेऊयात, जेणेकरून मस्त अशी बाइंडिंग या भाजीला येईल आणि डाळ वेगळी भाजी वेगळी असं दिसणार नाही. आता 5 मिनिटं पिठाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण भाजी शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी शेपूची भाजी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.